नमस्कार मित्र मैत्रिणींनो, माझं नाव सुनंदन लेले। खूप चांगली बातमी माझ्या कानावर आली आणि ती म्हणजे बालनाट्य स्पर्धा पुण्यामध्ये भरवली जाणार आहे। TICC या संस्थेतर्फे ही बालनाट्य स्पर्धा भरवली जाणार आहे। पुणेकर म्हणून मला पुण्यातील नाट्य संस्कृतीचा प्रचंड अभिमान आहे। त्याचं कारण असं आहे की पुरुषोत्तम करंडक घ्या, फिरोदिया करंडक घ्या, ह्याच्यामुळे आंतर महाविद्यालयीन एकांकिका स्पर्धा असू देत, विविध गुणदर्शनाच्या स्पर्धा असू देत, ह्याची परंपरा अक्षरशः वर्षानुवर्ष चालू आहे आणि ती संस्कृती जपण्यासाठी नुसते संयोजक नाही तर सहभागी होणारे लोक सुद्धा मनापासून प्रयत्न करत आहेत। पुरुषोत्तम करंडक, फिरोदिया करंडक ह्याच्यातनं मराठी रंगभूमीला म्हणावा, मराठी चित्रसृष्टीला म्हणावा, किती कलाकार मिळाले ह्याची आपल्याला कल्पना आहे। जर कुठली उणीव होती तर हीच उणीव होती की बालनाट्यांची अशी चांगली स्पर्धा नाहीये, ती आता TICC भरवतीये। आणि अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे अतुल परचुरे, अत्यंत हुन्नरी कलाकार, त्याच्या नावाने ही स्पर्धा भरवली जाते आणि त्याची आठवण ही चांगल्या पद्धतीने जपण्याचा प्रयत्न केला जाणार आहे। पालकांना, शाळांना आणि सहभागी होणाऱ्या बालकलाकारांना मला एवढंच सांगायचंय, पूर्ण तयारी करून रंगभूमीला वंदन करून या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा। कारण नाटकामध्ये तुम्ही जेव्हा सहभागी होता तेव्हा स्टेज प्रेझेन्स असू देत, स्टेज फिअर असू देत, लोकांसमोर उभं राहून आपली कला सादर करण्याचं तंत्र असू देत, या सगळ्या गोष्टी, टीमवर्क असू देत, हजरजबाबीपणा असू देत, पाठांतर असू देत, या सगळ्याच्या बाबतीत लहान मुलांना बरंच काही शिकायला मिळतं। आणि हे शिकत असताना त्यांना जो रंगभूमीचा आशीर्वाद मिळतो, जो त्यांना रंगभूमीचा अनुभव मिळतो, तो नंतर आयुष्यभर त्यांच्या कामी येतो। एवढीच गोष्ट लक्षात ठेवा। मी जरी क्रिकेट पत्रकार असलो तरी मला या रंगभूमीची प्रचंड ओढ आहे। शाळांमध्ये विविध स्पर्धांमध्ये म्हणा किंवा शाळेच्या विविध गुणदर्शनामध्ये मी अगदी हिरिरीनं सहभागी झालेलो आहे आणि रंगभूमीवरती काम करण्याचा, त्या आशीर्वादाचा नंतर आयुष्यात किती फायदा झाला हे मला पूर्णपणे माहिती आहे। त्यामुळे TICCच्या या सुंदर कामाला माझं वंदन आणि मनापासून शुभेच्छा। अतुल परचुरे बालनाट्य महोत्सवामध्ये तुम्ही नक्की सहभागी व्हा आणि या नाटकातले, या स्पर्धेतील नाटकं बघायला एक रसिक पुणेकर म्हणून मी नक्कीच येईन। बाय बाय।